नमस्कार. आज आम्ही ह्या व्हिडिओत तांदळा दुधळी करची पळूया. दुधळी करच्याक पोळ्या तांदूळ बरो करून धुवन सुमार 4 तास उदका भितर तिंबून दवरका. 4 तासानंतर हो तांदूळ वाटून घेऊया. वाटची वेळार तांदळा बरोबर सुमार 1 कप सोय आणि 7-8 वेलची बी घालका. सोय तरणी उरका. वाटच्या जाय तितले उदक घाल गंध पेस्ट करून घेवका. हे वाटील तांदळा पीठ एक दाट कायलीत घालून घेवका. दुधळी करच्याक ह्या पिठात थोडे जास्त सुद्धा घालचे पडता. मिक्सरा लागेल उदक बी पुराय धुवून काढ घेऊया. आता ह्या पिठात अर्ध वाटी किसेल गोड घाल्या आणि 1 चिमटीभर मीठ घाल्या. ताजेन त्याची गोडसाण वाढता. कायल गॅसार दवरचे पयलीच गोड बरेकन करडून घेऊया. हाक जास्त गोडसाण नाशिल्ल्यान आणि 1 अर्ध वाटी गोड घालून घेतला. म्हणजे टोटल 1 कप किसेल गोड घाला. गोड करगून जाले आता एक प्लेटाक तेल नाजाल्यार तूप समाकन चारी वाटेन सारून घेवका. प्लेट अशी सायडान उरू. आता मी पीठ आळून घेऊया. मिक्सर धुईल उदक सोडून सेपरेट 5 कप उदक ह्या पिठाक घालून घेतला आणि पोळ्या पिठावरी हे पीठ पातळ करून घेतला. उदक कमी घाल्यार पीठ बेगी घट्ट जाऊन येता आणि सम शिजना. अकस्मात उदक कमी जाल दिसल्यार पीठ घट्ट जाते अशें दिसल्यार आणि थोडे होऊन उदक घालून घेऊन परत आळयल्या जाता. कंटिन्युअस मिक्स करते रुडका ना जाल्यार पीठ करपूचे लागता. गॅसा फ्लेम मिडियमच दवरा. पीठ कायल सोडत पर्यंत आळून घेवका. कायलीच्यान पीठ पुराय सुटून येवचे लागल की गॅस बंद करका आणि तूप लायिल प्लेटात हे पीठ काढून घेवका. ऊन आशिल तेन्नाच समाकन एका नमुन्यान चारी वाटेन पीठ स्प्रेड करून घेवका. सुमार 2 तास तरी हे आळेल पीठ बरे निवचे सोडका आणि निविल नंतर हाचे आमकां जाय आशिल्ले शेप सायजाचे पीस कापून घेवका. तांदळा दुधळी रेडी आसात. हे अशी खावचे जाता ना जाल्यार फ्रिजात दवरून थंड करून खाल्यार हाची रुची आणि वाडता. दुधळी एकदम सॉफ्ट जातात. तोंडा घाल तशी मेल्ट जातात. सोय पोळ्याक म्हण जर तुम्ही पीठ वाटयलेल्यार ताजेन सुद्धा ही दुधळी ट्राय करचे जाता. ही दुधळी ट्राय करा. आवडल्यार आमगेल व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि आमगे टीम सेफ्रॉन चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.